तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ठाकरे शिवसेनेच्या वतीने कळसुलकर हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना पुस्तकं व शालेय वस्तूंचं वाटप केलं। शासनाकडून पुरेशी पुस्तकं न प्राप्त झाल्यानं मुलांचे नुकसान होऊ नये यासाठी आम्ही पुस्तकं देण्याचा निर्णय घेतल्याचं मत तालुका प्रमुख रुपेश रावळ यांनी व्यक्त केलं आहे। उद्धव साहेबांच्या ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी कोविडमध्ये काम केलं ते आपण सगळ्यांनी म्हणजे तुमच्यासारख्या लहान मुलांनी सुद्धा बघितलं आणि वयस्कर मंडळींनी सुद्धा बघितलं। त्याच्यामध्ये कुठचंही राजकारणात नुसतं आणि नुसतं आपल्या माणसांची काळजी घेणं हेच काम हेच कार्य आम्ही पुढे घेऊन जातो। आमच्या उद्धव साहेबांचा आदर्श घेत ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आपलं काम करायचं आहे, आपलं कार्य करायचं आहे। आपल्या कार्याने नेहमी म्हणजे उद्धव साहेब मुख्यमंत्री जातील हे कधी स्वप्नातही आलं नव्हतं, परंतु बाळासाहेबांचं कार्य बाळासाहेबांचं योगदान एवढं मोठं होतं की ते साहेबांना मुख्यमंत्री करून गेलं, या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बसवलं। त्याच्यामुळे तोच कार्य असंच कार्य आम्ही कुठच्याही फळाची अपेक्षा न करता जे जे कार्य करता येईल ते कार्य करायचं आहे, काम करत राहायचं आहे, फळ द्यायचं, हे योग्य वेळी फळ मिळेल आणि देवाच्या दारी शेवटी उजेड आहे तिथे नक्कीच ते यश आपल्याला मिळतं। त्यामुळे आजचा हा कार्यक्रम फक्त आणि फक्त बालमित्रांनो तुमच्या जे जे शिक्षणाला साठी अडचणी होणार, कारण ती माझी परीक्षा 20 दिवसावर आलेली आहे आणि तुम्हाला पुस्तकं जर नाही मिळाली तर अडचण होईल आणि त्याच्यामुळे तुम्ही ती पुस्तकाचा वापर करा आणि त्याच्यातून चांगलं शिकून घेऊन पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगलं असं यश मिळवा ह्या शुभेच्छा देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।